नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते ती म्हणजे रिफायनरी संदर्भातली। रिफायनरी बारसू इथलं वातावरण आता अधिकच तापण्याची शक्यता आहे। खरं तर सॉइल टेस्टिंग सुरू झाल्यापासून बारसू रिफायनरीतलं वातावरण आणखीनच तापलेलं होतं। आंदोलन देखील तीव्र झालं होतं। यावेळी महिलांनी रस्त्यावर झोपून घेत पोलिसांचा रस्ता अडवला होता। यात मोठा संघर्ष देखील झाला। विरोधकांच्या नेत्यांना अटक झाली आणि वातावरण तापलं। त्यातच सॉइल टेस्टिंगच्या ठिकाणी हे विरोधक पोहोचल्यामुळे पोलीस आणि आंदोलक यांच्यात देखील संघर्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळाला। अश्रुधारा लाठीचार्ज करण्यात आल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं। त्यामुळे तिथलं वातावरण तापलेलं असताना राजकीय वातावरण देखील तापलेलं आहे। याला कारण ठरतंय ते म्हणजे उद्धव ठाकरे हे आता बारसूत येणार आहेत 6 मेला, म्हणजेच उद्या शनिवारी उद्धव ठाकरे बारसूत येणार आहेत। ते विरोधकांना भेटणार आहेत आणि त्याच वेळी रिफायनरी समर्थनार्थ देखील मोर्चा निघणार आहे। यावेळी स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, भाजप प्रदेश सचिव निलेश राणे, उद्योग मंत्री उदय सामंत, भाजप आमदार नितेश राणे आणि भाजपचे अनेक नेते मंडळी देखील असणार आहेत। त्यातच राणे आणि ठाकरे या निमित्तानं आमने सामने येणार असल्यानं इथं हाय व्होल्टेज ड्रामा घडण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते। त्याचपूर्वी रिफायनरीवरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू होतेच, मात्र याला नेमकी सुरुवात कशी झाली ते पाहूया। उद्धव ठाकरे यांनी वज्रमुठ सभेत आपण 6 मेला म्हणजे शनिवारी बारसूत येणार असल्याचं म्हटलं होतं आणि त्यावरूनच राजकीय राडा सुरू झाला। केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी त्यांना इशारा दिला। त्यावरून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना राजन साळवी, विनायक राऊत आणि वैभव नाईक यांनी सुद्धा इशारा दिला आणि त्यामुळे राजकीय वातावरण तापल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। आणि यातच आजच्या दिवसातली मोठी घडामोड समोर आलेली आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे जेव्हा रत्नागिरीत येणार होते, त्यांचा दौरा ठरलेला होता, तेव्हा ते सभा घेणार होते। मात्र पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव आणि तिथलं वातावरण बिघडू नये यासाठी ही जी सभा आहे ती त्याला परवानगी नाकारली होती। त्यामुळे आता ठाकरे गट हा अधिकच आक्रमक झालेला असताना समर्थनार्थ मोर्चा निघणार असल्यामुळे आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर आहे। मात्र या राजकीय राड्याला नेमकी सुरुवात कशी झाली ती आपण पाहूयात। उद्धव ठाकरे वज्रमुठ सभेत नेमकं काय म्हणाले होते ते आपण अगोदर जाणून घेऊया। आणि आता जो एक महाराष्ट्रामध्ये विषय भडकलेला आहे बारसू बद्दल मी नक्की बोलणार आहे। आणि बारसूमध्ये बोलताना मी नुसतं इकडेच नाही बोलणार आहे, तर मी येत्या 6 तारखेला बारसूमध्ये जाऊन बारसूतल्या लोकांना भेटून बोलणार आहे। कसं काय तुम्ही मला अडवू शकता? काय बारसूमध्ये तो काय पाक व्याप्त काश्मीर नाहीये किंवा आणखीन कुठेतरी बांगलादेश नाहीये। माझ्या महाराष्ट्रामधला तो रत्नागिरी मधला माझा भाग आहे आणि मी तिकडे जाणार। मी 6 तारखेला पहिल्या प्रथम बारसूला जाणार आणि त्याच्यानंतर संध्याकाळी महाडच्या सभेला जाणार। तर हे होते उद्धव ठाकरे। त्यांनी थेट सांगितलं होतं की आपण बारसूमध्ये जाणार आहोत, 6 तारीखला जाणार आहोत आणि मला कोण अडवते ते पाहूया, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं होतं। आणि त्यानंतर मात्र भाजप आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। स्वतः नारायण राणेंनी ट्विट केलं या संदर्भात आणि ज्यावेळी पत्रकारांनी त्यांना विचारलं की ते म्हणतात की मला कोण अडवणार आहे, तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे, त्यावर नारायण राणेंनी सुद्धा इशारा दिला त्यांना कोकणात येऊ दे, जर त्यांनी विरोध केला तर आपण समर्थन करणार आहोत। आणि आता ठरल्याप्रमाणे तिथं समर्थनार्थ मोर्चा निघतोय। मात्र नारायण राणे यांचं ट्विट समोर आलेलं आहे। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं ट्विटमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे काय म्हणतात पाहूया। केंद्रीय मंत्री नारायण राणे असं म्हणतात की कोकणातील बारसू इथं होऊ घातलेल्या केंद्र सरकारच्या रिफायनरी प्रकल्पामुळे कोकणच्या विकासाला चालना मिळणार आहे। यामुळे अनेक उद्योग धंदे येऊन त्यातून रोजगार निर्मिती होईल, पायाभूत सुविधा, शैक्षणिक आणि आरोग्याच्या उत्तम व्यवस्था निर्माण होतील। त्यामुळे हा प्रकल्प होणं आवश्यक आहे। काही लोक म्हणतात कोकणचा कॅलिफोर्निया करू। कॅलिफोर्नियात असे 14 प्रकल्प आहेत। विरोधकांच्या अज्ञानामुळे हा प्रकल्प थांबू नये म्हणून बारसू येथील रिफायनरीच्या प्रकल्पाच्या समर्थनार्थ मी 6 मेला कोकणात जाणार आहे, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणतात। पुन्हा एकदा पाहूयात केंद्रीय मंत्री नारायण राणे या ट्विटमध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलंय।
कोकणातील बारसू इथं होऊ घातलेल्या केंद्र सरकारच्या रिफायनरी प्रकल्पामुळे कोकणच्या विकासाला चालना मिळणार आणि यामुळे अनेक उद्योगधंदे येऊन यातून रोजगार निर्मिती होईल. पायाभूत सुविधा, शैक्षणिक आणि आरोग्याच्या उत्तम व्यवस्था निर्माण होतील. त्यामुळे हा प्रकल्प होणं आवश्यक आहे. काही लोक म्हणत आहेत कोकणचा कॅलिफोर्निया करू. कॅलिफोर्नियात असे 14 प्रकल्प आहेत. विरोधकांच्या अज्ञानामुळे हा प्रकल्प थांबू नये म्हणून मी बारसू येथील रिफायनरी प्रकल्पाच्या समर्थनार्थ 6 मेला कोकणात जाणार आहे, असं ट्विट नारायण राणे यांनी केलं. आणि त्याशिवाय पत्रकारांशी बोलताना सुद्धा त्यांनी उद्धव ठाकरेंना इशारा दिला. आता पाहूयात यानंतर राजकीय घडामोडी घडण्यास सुरुवात झालेली होती. या सगळ्या घडामोडींवर नारायण राणेंच्या वक्तव्यावर इशाऱ्यानंतर राजन साहेब यांनी प्रेस घेतली आणि या प्रेसमधून त्यांनी असं सांगितलं की नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंना अडवण्याची भाषा करू नये. या प्रेसमध्ये राजन साहेब नेमकं काय म्हणतायत पाहूयात. ज्या नारायण राणेला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने मान, सन्मान, प्रतिष्ठा, लौकिक मिळाला, त्या नारायण राणेने आणि त्याच्या त्या पुत्राने शिवसेनेवरती आणि शिवसेना पक्षप्रमुखावरती, उद्धवजींवरती बोलण्याची त्यांची योग्यता नाही, हे माझं ठाम मत आहे. 4 शब्द शिवसेनेमुळे आज जे वैभव उभं राहिलेलं आहे आणि जी बोलण्याची हिंमत, धमक जी आलेली आहे, ती शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेस त्यांना जे बाळकडू दिलं त्या माध्यमातून आलेलं आहे, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून 6 तारखेला स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब राजापूर या ठिकाणी, बारसू या ठिकाणी येणार आहे. त्यांना अडवण्याची भाषा, त्यांना थांबवण्याची भाषा नारायण राणेंनी त्यांच्या पिलावरने करू नये, असा स्पष्ट त्यांना इशारा या ठिकाणी आहे. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून स्वतःचा पक्ष काढला आणि मग त्यानंतर भाजपामध्ये जाऊन मंत्री झाले. भाजपच्या पक्ष नेतृत्वाला खुश करण्यासाठी सुपारी घेतली आहे की काय, हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी स्पष्टपणे इशारा देऊ इच्छितो की या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब 6 तारखेला राजापूरला बारसू इथे येणार. त्यांना अडवण्याची भाषा करू नये आणि ती भाषा त्यांची आहे, त्या भाषेला उत्तर द्यायला आम्ही शिवसैनिक राजापूरचे जिल्ह्यातले समर्थ आहोत. पहिल्यांदा आमच्याशी लढा, आमच्याशी संघर्ष करा आणि मग उद्धवजींना ऐलान करण्याची भाषा करा. आणि म्हणून त्यांना इशारा देऊ इच्छितो, अशा तऱ्हेचा काय प्रयत्न केला गेला तर आम्ही शिवसैनिक गप्प बसू शकत नाही, शांत बसू शकत नाही आणि ही अडवण्याची भाषा पूर्ण होऊ शकत नाही, हा त्यांना मला इशारा या ठिकाणी आहे. तर हे होते ठाकरे गटाचे आमदार राजन साहेब. त्यांनी आता नारायण राणेंना चॅलेंज केले की अगोदर आमच्याशी संघर्ष करा आणि नंतरच उद्धव ठाकरेंना अडवण्याची भाषा करा. आता या सगळ्या घडामोडी घडत असताना एकीकडे भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांनी मात्र मोठा दावा केला होता, खळबळजनक गौप्यस्फोट केला होता. आणि हा गौप्यस्फोट होता की ठाकरेंच्या दौऱ्यादरम्यान बारसू इथं म्हणजे आंदोलनाच्या ठिकाणी घातपात घडवण्याची शक्यता आहे. जिलेटिनच्या कांड्यांचा वापर केला जात आहे आणि ते जमवण्यास सुरुवात केली जात आहे. त्यामुळे आपल्याला फक्त या संदर्भातली माहिती मिळते. जर पोलिसांनी आम्हाला या पार्श्वभूमीवर बोलावलं तर आम्ही त्यांना पूर्णपणे सपोर्ट करू, असं निलेश राणेंनी म्हटलं होतं. मात्र या विधानामुळे, या माहितीमुळे खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. निलेश राणे काय म्हणाले पाहूया. 6 तारखेला मला असं कळलं की उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री बारसूच्या दौऱ्याला येत आहेत. हा दौरा तो कशासाठी आहे हो तो त्यांच्यावर आहे किंवा ते काय करणार आहेत मला माहीत नाही. पण मागच्या दरवाजाने अनेक वेगवेगळ्या तयाऱ्या सुरू आहेत. बाहेरची लोक ज्यांचा जमिनीशी काही संबंध नाही, ज्यांचा कोकणाशी काही संबंध नाही, रत्नागिरीशी नाही, अशी लोक मटेरियल सप्लाय करण्याचं काम किंवा मटेरियल आतमध्ये आणण्याचं काम सातत्याने मागच्या काही दिवसांपासून करत आहेत. त्याच्यातलं एक मटेरियल माझ्या कानावर आलं ते म्हणजे जिलेटिन स्टिक्स.
आता जिलेटिन स्टिक्स कशासाठी वापरतात हे आपल्याला माहिती आहे, आणि हे मी खात्रीला एक सांगतोय, मी याची माहिती 5 तारखेला सन्माननीय फडणवीस साहेबांनाही देणार आहे. बाकी जिल्ह्याच्या SP ना वगैरे ज्या काही गोष्टी इनपुट द्यायच्या त्या मी देणार आहे. आता हे कोण आणतंय, तर हे कोण स्थानिक नाही आहेत, ज्यांना 6 तारखेला काहीतरी घडवायचं आहे. नेमकं काय घडवायचं आहे याचा अंदाज नाही. आपल्याला जैतापूरचं आंदोलन आठवत असेल, तसं काहीतरी प्रयोग कोणाला तरी घडवायचा आहे, आणि ही बाहेरची लोक आहेत, आणि सातत्याने ते ह्या आंदोलनाच्या ठिकाणी ते मटेरियल कसं तरी पोचवावं आणि तिथून काहीतरी घडेल, ह्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये ती लोक दिसत आहेत. त्याची माहिती मी सगळी देणारच आहे, पण ती अथॉरिटीजना देईल नाही. पण हे आज कळणं का गरजेचं होतं, कारण का जर माझ्यापेक्षा जास्त इनपुट कदाचित पोलिसांना असेल, पण जर काही वेगळं चित्र घडलं असतं 6 तारखेला, तर कुठेतरी इंटेलिजन्स फेलियर किंवा काहीतरी आरोप प्रत्यारोप झाले असते की अमुक आले तमुक आले, आणि म्हणून हे सगळं वातावरण चिघळलं. कोणाला चिघळवायचं आहे हे बाहेरची लोक आहेत. आता ते उद्धव ठाकरेच्या दौऱ्याच्या वेळेला करायचं होतं किंवा नंतर करायचं आहे, हा नंतरचा भाग आहे. मी असं म्हणत नाही उद्धव ठाकरे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, बिलकुल नाही. ही बाहेरची लोक आहेत कोणतरी. उद्धव ठाकरेंचा ह्या विषयाशी काही संबंध नाही. पण हे सगळं मटेरियल आतमध्ये आणण्याचं काम, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये लोक मोबिलाईज होणार 6 तारखेला. त्या चेंगराचेंगरीमध्ये, त्या गर्दीमध्ये असे हे जे काय अँटी सोशल एलिमेंट असतात, ह्यांना या गोष्टी घडवायच्या असतात, आणि ते त्या तयारीला लागले सुद्धा आहेत. मी पालकमंत्र्यांना ही गोष्ट सांगणार आहे की ही गोष्ट फार सिरियसली घ्या. लोकांचा जीव आहे, ती लोक आपली आहेत. बाहेरून कोण येऊन जर हा विषय काय भलतीकडेच न्यायचं जर तयारीत असेल तरी कुठेतरी थांबलं पाहिजे. जर निलेश राणेला हा विषय कळतो म्हणजे हा विषय कुठेतरी आहे, कुठेतरी चाललाय. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, आणि जेव्हा मला पोलीस बोलवतील की हा इनपुट तुम्हाला कुठून मिळाला, कसा मिळाला, हा सगळा विषय मी पोलिसांना सांगेन की हा विषय घडतोय किंवा ते मटेरियल काही प्रमाणामध्ये आलेलंही आहे, घुसलेलंही आहे, पण ती लोक आता शोधली पाहिजे. तर हे होते भाजप प्रदेश सचिव निलेश राणे. आता निलेश राणेंनी हा मोठा दावा केल्यामुळे, मोठी माहिती दिल्यामुळे खळबळ माजल्याचं पाहायला मिळते. एकीकडे उद्धव ठाकरेंचा दौरा होणार आहे, तर दुसरीकडे आता समर्थनार्थ मोर्चा निघणार आहे. त्यामुळे एकीकडे वातावरण तापलेलेच असताना दुसरीकडे अशा पद्धतीने जर घातपात घडवण्याच्या शंका येत असतील, अशी माहिती जर मिळत असेल, तर त्यामुळे आणखीनच सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अशातच खासदार विनायक राऊत यांनी मात्र निलेश राणेंच्या या वक्तव्याची, या माहितीची चौकशी करा अशी मागणी केलेली आहे. या संदर्भात विनायक राऊत नेमकं काय म्हणाले पाहूया. या आता पोलिसी छावणीमध्ये आहे, साधी सायकल सुद्धा तिथे जाऊ शकत नाही. मग स्फोटकं जर आणत असतील तर या भारतीय जनता पक्षाचे पुरस्कृत दलाल जे आहेत, हे दलालच त्या वाहनातून, त्यांच्या मालगाड्यातून ही स्फोटकं आणण्याची शक्यता आहे. पोलिसांनी निलेश राणे यांची या वक्तव्याची उच्चस्तरीय चौकशी करून त्याचं गांभीर्य लक्षात आणून ते समोर आणण्याची आवश्यकता आहे. अन्यथा जर केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये लोकांनी सहभागी होऊ नये म्हणून कुठेतरी ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करायचं, यासाठी त्यांनी केलेली बकवासगिरी असेल. पण पोलिसांनी मात्र ह्याची गांभीर्याने दक्षता घेण्याची आवश्यकता आहे.
तर हे होते खासदार विनायक राऊत यांनी अशी मागणी केली होती की जे निलेश राणे यांनी माहिती दिली होती, जे घातपात करण्याची शक्यता वर्तवली होती त्याची चौकशी करा। कारण असंही होऊ शकतं की एकीकडे उद्धव ठाकरे येत आहेत, त्यांच्या मोठ्या प्रमाणात त्यांना सपोर्ट मिळू शकतो, त्यामुळे घाबरवण्यासाठी निलेश राणे असं वक्तव्य करू शकतात, असा सुद्धा त्यांनी आरोप या दरम्यान केलेला आहे। आता हे घडत असताना उद्धव ठाकरे यांची तिथे सभा होणार होती बारसूत, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष तिथे लागलं होतं। मात्र या सभेला परवानगी नाकारण्यात आली आहे, त्यामुळे ठाकरे गट निश्चितच चिडलेला, आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते। तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर। भरतजी, आताची नेमकी काय अपडेट आहेत? उद्धव ठाकरे 6 मेला म्हणजे शनिवारी उद्या बारसूत येणार आहेत, त्यांच्यासोबत नेमके कोणकोणते नेते तिथं असतील आणि त्याचबरोबर त्यांची जी सभा होणार आहे त्याला नाकारण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्याविषयी काय सांगाल? जुली बरोबर आहे। खरं बघायला गेलं आपण जे टायटल दिलेलं आहे अस्तित्वाची लढाई, हे सूचक टायटल पाहायला मिळतं। तर कारण असं आहे की रिफायनरीसाठी अस्तित्वाची लढाई आता सुरू झालेली आहे। मग सत्ताधारी असतील की विरोधी असेल, हे प्रत्येक जण हा आपापला प्रयत्न करताना दिसत आहेत। विशेषतः सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे हा रिफायनरी व्हावा आणि विरोधकांनी ठाम विरोध केलेला आहे। खरं रिफायनरी हा बारसू रिफायनरी प्रकल्पाला उद्धव ठाकरे हे त्या ठिकाणी झालेला लाठीमार आणि शेतकऱ्यांना भेटण्यासाठी उद्धव ठाकरे उद्या डेरे दाखल होत आहेत। मात्र जे अपडेट हाती येतात त्यानुसार उद्धव ठाकरेंना उद्याच्या सभेसाठी आहे जिल्हा प्रशासनाने कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर त्यांना परवानगी नाकारलेली आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंची सभा ही होणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे। मात्र बारसूच्या बाबतीत उद्धव ठाकरे सकाळी मुंबईवरून हेलिकॉप्टरने प्रयाण करतील आणि थेट ते बारसूमध्ये जातील, तेथील शेतकऱ्यांशी चर्चा करतील आणि यालाच प्रत्युत्तर म्हणून जे आहे रिफायनरी समर्थकांचा जो आहे हा या ठिकाणी समर्थनार्थ मोर्चा जो आहे हा पाहायला मिळतोय। हा समर्थनार्थ मोर्चा झाल्यानंतर त्याचं सभेमध्ये रूपांतर होऊ शकतं आणि ती सभा होऊ शकते। मात्र ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंना परवानगी नाकारण्यात आली आहे त्यामुळे समर्थनार्थ जी रॅली निघणार आहे त्याच्या सभेला पण अद्यापपर्यंत परवानगी मिळालेली नाही। ही परवानगी मिळते की नाही हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे। यानंतर तिसऱ्या घटनेकडे जुईले आपण बघणं महत्वाचं ठरणार आहे की राज ठाकरे जे मनसेचे नेते आहेत हे पण उद्या रत्नागिरीमध्ये दाखल होत आहेत। राज ठाकरेंची सभा होते त्यामुळे सगळी राजकीय धुळवड जी आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे। विशेषतः अमित ठाकरे जे राज ठाकरेंचे चिरंजीव आहेत आज सकाळी कोकण रेल्वेने रत्नागिरीमध्ये दाखल झाले आणि दाखल झाल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत जे आहे ते रत्नागिरीमध्ये करण्यात आलं आहे। त्यामुळे राज ठाकरे उद्या रिफायनरी बाबतीत काय भूमिका मांडतात हे औत्सुक्य ठरणार आहे। मात्र जे अपडेट हाती येत आहेत तब्बल 34 संघटनांचे 64 संघटनांचे जे रिफायनरी समर्थनार्थ ज्या संघटना आहेत ह्याचे प्रतिनिधी जे आहेत हे सगळे प्रतिनिधी उद्धव ठाकरेंना भेटणार आहेत आणि कोकणामधला हा प्रकल्प जो आहे हा कोणत्याही परिस्थितीत झाला पाहिजे ही भूमिका मांडली जाणार आहे। त्यामुळे उद्धव ठाकरे या रिफायनरी समर्थकांना भेट देतात का, त्यांच्याशी चर्चा करतात का हे पाहणं औत्सुक्य ठरणार आहे। मात्र पोलीस प्रशासनावर जो आहे ताण येण्याची शक्यता आहे। याचं कारण आहे 3 हेलिकॉप्टर जे आहेत ते उद्या सकाळी उड्डाण करतील। उद्धव ठाकरे जे आहेत हे मुंबईवरून नक्कीच भरतजी, या निमित्ताने एक असा प्रश्न निर्माण होतोय तो म्हणजे एकीकडे जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे हे आपल्या विरोधकांना भेटणार आहेत आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर समर्थनार्थ मोर्चा निघणार आहे आणि त्यामुळे कदाचित राणे आणि ठाकरे हे समोरासमोर आमने सामने येण्याची शक्यता आहे। त्यामुळे आता पोलीस प्रशासनाकडून नेमकी कशा प्रकारची दक्षता घेण्यात आली आहे रत्नागिरीत, काय सांगाल याबद्दल? जुले बरोबर, चोख बंदोबस्त जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे। विशेषतः तळ कोकणामध्ये मे महिना महत्वाचा मानला जातो, मोठ्या प्रमाणात चाकरमाने आलेले आहेत आणि विशेषतः निलेश राणे माजी खासदारांनी जो दावा केलेला आहे जिलेटिनच्या काड्या ज्या आहेत या ठिकाणी बारसूच्या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणी घातपात घडण्याची दाट शक्यता आहे अशा प्रकारचा दावा निलेश राणेने केलेला होता आणि त्यांनी स्पष्ट म्हटलेलं होतं आज 5 मेला ते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन इत्थंभूत माहिती देणार आहेत। याशिवाय पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी बोलवलं
तर ते जातील असं त्याने म्हटलेलं होतं. पण तो नारायण राणे आणि उद्धव ठाकरे हे उद्या आमने सामने येण्याची शक्यता, म्हणजे रिफायनरी विरोधक आणि समर्थक हे आमने सामने येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनावर ताण येण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून पोलीस कुमक, जादा कुमक आहे ही मागवण्यात आली आहे. सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड म्हणजे कोकणासह महाराष्ट्रातील प्रत्येक भागातून जी जादा पोलीस कुमक आहे ही जुलै मागवण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच जिल्हा प्रशासनावर याचा ताण असणारच आहे. आणि निलेश राणेने स्पष्ट केलेलं होतं, निलेश राणेने स्पष्ट केलेलं होतं की रिफायनरी ला आम्ही किती लोकांचं समर्थन आहे हे समर्थन आपण दाखवून देणार आहोत. त्यामुळे समर्थक जे आहेत, रिफायनरी समर्थक, हे पण शक्ती प्रदर्शन करणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि नारायण राणे म्हणजे रिफायनरी समर्थक आमने सामने आले तर निश्चितच जुईली कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. जुईली, धन्यवाद भरतजी, आपण दिलेल्या माहिती संदर्भात. या संदर्भातली अधिक माहिती आम्ही तुमच्याकडून अशीच जाणून घेत राहणार आहोत. पण आता पाहूयात, वैभव नाईक यांनी सुद्धा राणेंना इशारा दिला होता. उद्धव ठाकरेंना अडवण्याची हिंमत कोणातच नाही असा इशारा त्यांनी दिला होता. त्यामुळे वैभव नाईक यांनी या संदर्भात काय म्हटलं होतं, काय इशारा दिला होता राणेंना, पाहूया. आम्ही ज्या ज्या गोष्टींना विरोध केला त्या गोष्टीतनं चांगल्याच गोष्टी घडलेल्या आहेत. आम्ही रिफायनरीला कधीच विरोध नव्हता, लोकांचा विरोध होता आणि त्या लोकांच्या पाठीशी आम्ही राहिलो आहोत. राणेंचा विरोध मात्र प्रत्येक वेळी बदलत असतो. खासदार विनायक राऊत गेल्या 5 वर्षापासून सांगतात की स्थानिकांना विश्वासात घ्या आणि त्यानंतर रिफायनरी करा. आमची ही भूमिका कधीही बदलली नाही, एक दिवस सुद्धा बदलली नाही. परंतु राणेंची गेल्या 3 वर्षातली 3दा भूमिका बदललेल्या आहेत आणि अशा लोकांनी आम्हाला हे सांगू नये. उदय सामंतांनी स्वतः जिथे सत्ता तिथे सामंत हे प्रत्येक वेळी हे आहेत आणि त्यामुळे त्या पद्धतीने ते वागतायत. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याप्रमाणे ज्याप्रमाणे लोकांनी राणेंना घरी बसवलं त्याच पद्धतीने लोकांवर अन्याय करणारे लोक निवडणुकीद्वारे घरी बसवतील. आज 5 गावात आम्ही फिरलोय, त्या 5 गावातल्या प्रत्येक ग्रामसभेने यात सांगितलंय. आणि जर बाहेरचे लोक असते तर उन्हातानात 4-4 किलोमीटर 5-5 दिवस ते लोक आले नसते. पत्रकारांना त्यावेळी त्यांनी हे आणला नसता, पत्रकारांना जाण्यासाठी बंदी होती. आणि त्यामुळे अशा परिस्थितीच्या विरोधात आता आम्ही त्या लोकांबरोबर आहोत आणि उद्धवजी सुद्धा त्या लोकांना धीर देण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत. आणि उद्धवजींना कोण अडवण्याचा आदेश देण्याचा ह्यांच्यात हिंमत नाही, कारण हे प्रत्येक फक्त घोषणा करतात आणि ह्यांच्यामध्ये कुठली हिंमत नाही. आणि उद्धवजीचा दौरा चांगला होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर हे होते ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक. त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आम्ही कधीही रिफायनरीला विरोध केला नाही, मात्र आम्ही ग्रामस्थांच्या बाजूने आहोत. त्यामुळे त्याचबरोबर उद्धव ठाकरेंना अडवण्याची कोणात हिंमत नाही असं म्हणत त्यांनी राणेंना सुद्धा टोला लगावलाय, त्यांच्यावर निशाणा साधलाय. मात्र हे घडत असताना एकीकडे आता रिफायनरी विरोधातलं जे आंदोलन आहे ते अधिक तीव्र झालेलं आहे. आज सुद्धा काही महत्वाच्या नेत्यांना, विरोधकांच्या नेत्यांना अटक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तिथलं वातावरण आणखीन चिघळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर दुसरीकडे आता राजकीय धुळवड पाहायला मिळते. उद्धव ठाकरे येतात आणि त्याचबरोबर समर्थनार्थ म्हणजेच रिफायनरीच्या समर्थनार्थ मोर्चा निघतोय. त्यासाठी खुद्द केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, उद्योग मंत्री उदय सामंत असतील, भाजप प्रदेश सचिव निलेश राणे, आमदार नितेश राणे असा भाजपच्या मोठ्या नेते मंडळींचा फौजफाटा तिथं पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या निमित्तानं ठाकरे आणि राणे आमने सामने सुद्धा येण्याची शक्यता आहे. मात्र उद्याच्या घडणाऱ्या घडामोडींचा पुढे जाऊन कसा परिणाम होणार आहे आणि त्याचे कसे पडसाद उमटू शकतात याबाबत अधिक विश्लेषण करण्यासाठी आपल्याशी थेट जोडले जात आहेत आमचे कोकण 7 लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण सर. सागर सर, उद्या हा महत्वाचा दिवस ठरणार आहे कोकणच्या इतिहासातला, कारण अशा वेळी एकीकडे अस्तित्वाची लढाई निर्माण झालेली आहे आंदोलकांच्या, रिफायनरी समर्थक आणि विरोधकांच्या, तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर ठाकरे आणि राणे आमने सामने येण्याची शक्यता आहे. कसं बघता या सगळ्या घडामोडींकडे? जुईली, खरं आहे, अगदी म्हणजे अस्तित्वाची लढाई ही आहे बारसूमध्ये. अस्तित्वाची लढाई यासाठीच आपण म्हणतोय कारण कोकण आणि कोकणामध्ये येऊ घातलेला हा रिफायनरी प्रकल्प, खरं तर बारसूची सुरुवात ही आत्ता झाली आहे, मात्र रिफायनरीची सुरुवात 2017 मध्ये ह्या कोकणामध्ये झाली. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर नारारमध्ये हा प्रकल्प खऱ्या अर्थाने होत होता. त्याचा अर्धा भाग हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण होता. अगदी रामेश्वर म्हणा, गिरिय म्हणा, हा भाग देखील या रिफायनरीमध्ये येत होता. त्यानंतर या भागामध्ये जो काही या रिफायनरीला किंवा नानारमधील स्थानिक भूमिपुत्रांचा विरोध झाला आणि त्यानंतर नानारमधून हा प्रकल्प बारसूमध्ये प्रस्थापित झाला.
खरं तर उद्या उद्धव ठाकरे एकूणच आज या भूमिपुत्रांना भेटण्यासाठी कोकणामध्ये येत आहेत. पण खरं तर बारसू ही जी जागा आहे किंवा बारसू हा पर्याय खरं तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या या सत्तेमध्ये असताना त्यांनी ही जागा प्रस्तावित त्यांनी सुचवली, हा प्रस्ताव हा पर्याय त्यांनी दिला आणि आता खऱ्या अर्थानं बारसूमध्ये ही लढाई सुरू झालेली आहे आणि आजच्या घडीला अस्तित्वाची लढाई यासाठी आपल्याला न्यावी लागली. कारण आतापर्यंत कोकणामध्ये जे जे काही प्रकल्प आले, मग अगदी सुरुवात जर करायची असेल तर अगदी आपण कोकण रेल्वे पासून करायला पाहिजे जुईली. कोकण रेल्वेला देखील अशाच पद्धतीने विरोध झाला, मात्र त्या विरोध काढून किंवा त्या विरोधा नेमका विरोध का होता तर आता संवाद करणं होत आहे. मात्र जेव्हा आता सोपं झालेलं आहे, मात्र जेव्हा तर त्यावेळी संवाद स्थानगड होतं, मात्र जर केलं असेल पद्धतीने कोकणामध्ये अशक्य करून त्यांनी दाखवलं आणि त्यामुळे आज कोकणामध्ये कोकण रेल्वे धावू शकली आणि खऱ्या अर्थानं आज ती कोकणवासियांची अर्थवाहिनी देखील बनलेली आहे. हा एक झाला महत्वाचा मुद्दा. दुसरा महत्वाचा मुद्दा त्यानंतर म्हणजे जर पाहिलं असेल तर कोकणामध्ये अगदी सिवल सारखा एक प्रकल्प येत होता, जो खऱ्या अर्थाने कोकणचा ड्रीम प्रोजेक्ट होता. त्याला देखील अशाच पद्धतीने विरोध झाला. त्याच्यानंतर खरं पाहिलं असेल तर जैतापूर सारखा एक अणुऊर्जा प्रकल्प येथे होऊ घातला, तर त्या देखील प्रकल्पाला अशाच पद्धतीने विरोध झाला. त्यानंतर त्याच्या अगोदर जर पाहिलं असेल तर एनरॉन सारखा प्रकल्प आला, त्याला देखील अशाच पद्धतीने विरोध झाला. पुढे जाऊन जर आपण हे विचार केला असेल तर आत्ताच्या ह्या घडीला अगदी चिपी एअरपोर्ट झालं, त्या चिपी एअरपोर्टला देखील अशाच पद्धतीने विरोध झाला. त्यामुळे कोकणामध्ये केवळ म्हणजे पर्यावरण पोषक असतील किंवा पर्यावरण घातक प्रकल्प असतील, अशा दोन्ही प्रकल्पांना आज विरोध झालेला प्रकर्षाने समोर येत आहे. मग यातलं सगळ्यात महत्वाची लढाई काय होती तर प्रकल्प जे होते, जे त्या स्थानिक भूमिपुत्रांनी आपला मोबदला मिळण्यासाठी अनेकदा त्या सर्व प्रकल्पांना विरोध केला. त्यानंतर आता जो आपण आता बारसूवर येतोय की बारसू प्रकल्पाला जो काही विरोध होतोय, तर जर आजच्या घडीला पाहिलं असेल तर बारसूला विरोध देखील होतोय आणि तेवढंच त्या दुसरी बाजूने जर आपण विचार केला असेल तर त्याचं समर्थन देखील होत आहे. खरं तर असा हा पहिला प्रकल्प आहे जिथे थोडंफार समर्थन देखील दिसतंय आणि थोडंफार विरोध देखील दिसतोय. त्यामुळे आता अस्तित्वाची लढाई आपण जुईली यासाठीच म्हटलेली आहे, कारण उद्या जर पाहिलं असेल तर बारसूमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा होणार आहे खऱ्या अर्थाने पाहिलं असेल तर. आणि हा हाय व्होल्टेज ड्रामा या पद्धतीने होतोय कारण तिथे उद्धव ठाकरे आहेत, राज ठाकरे आहेत आणि पुन्हा नारायण राणे देखील आहेत आणि त्यामुळे हा हाय व्होल्टेज ड्रामा आहे. आमने सामने येण्याची शक्यता आहे, अनेक प्रतिवार इथे होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आणि त्यामध्ये जर पाहिलं असेल तर 1-2 दिवसापूर्वी माजी खासदार निलेश राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन एक मोठा गौप्यस्फोट केला की या एकूणच या दौऱ्यामध्ये एक मोठा घातपात होण्याची शक्यता देखील आहे आणि त्यांनी हा गौप्यस्फोट करत असताना त्यांनी हा देखील दावा केलेला आहे की मी हे जे सांगतोय तर अगदी पोलीस यंत्रणेने त्याची सखोल चौकशी करावी, त्याचे सर्व पुरावे द्यायची आपली तयारी आहे हे देखील त्यांनी सांगितलं. म्हणजे केवळ नुसते पत्रकार परिषद घेऊन ते थांबले नाही, तर ते पुरावे देखील त्यांनी देण्याची त्यांनी तयारी दाखवली. त्यामुळे निश्चितच हा एकंदरीत जर हा प्रकार पाहिला असेल किंवा त्या अगोदर 2 दिवस अगोदर आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये केला 6 मे रोजी ते डायरेक्ट चेक म्हणा चिघळल्या जाण्याची शक्यता वर्तवली होती आमदार नितेश राणे यांनी. तर एकूणच हे सगळे जर आरोप प्रत्यारोप पाहिलं असेल तर मग खासदार विनायक राऊत यांनी या आरोपांचं खंडन करत असताना किंवा या गौप्यस्फोटाला उत्तर देताना त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे हे 6 मे रोजी उद्या येत आहेत आणि त्यांना
उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळू शकतो, स्थानिक भूमिपुत्र मोठ्या प्रमाणात त्यांना भेटू शकतात आणि त्यामुळे कदाचित त्यांनी जाणून बुजून हे कुठेतरी त्याला कलाटणी देण्याचा हा प्रयत्न आहे आणि ते त्यांना भेटू नयेत या असा त्यांच्याकडे असू शकतो. अशा पद्धतीने त्यांनी त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत जर हे सगळं पाहिलं असेल तर आज सगळ्यात महत्वाचा हा आरोप प्रत्यारोप हे जर बाजूला ठेवले असेल तर आजच्या घडीला अतिशय महत्वाचा विषय आहे तो म्हणजे अस्तित्वाच्या लढाईचा. एक अस्तित्वाची लढाई म्हणजे भविष्यात बारसूमध्ये जर हा प्रकल्प झाला, बारसूमध्ये रिफायनरी सारखा प्रकल्प झाला तर आज खऱ्या अर्थाने बारसूमधील स्थानिक भूमिपुत्रांच्या या अस्तित्वाची लढाई आहे. बरोबर. म्हणजे जे विरोध करतायत त्यांची ही अस्तित्वाची लढाई आहे, विरोधकांची जे या प्रकल्पाला विरोध करतायत. दुसरं महत्वाचं, या प्रकल्पाचं जे समर्थन करतात तिथे जे कोण समर्थक आहेत तर त्यांचे देखील ही अस्तित्वाची लढाई आहे. पुढे जाऊन जर आपण विचार केला असेल तर या ठिकाणी राजकीय अस्तित्वाची लढाई पुन्हा सुरू झालेली आहे याच प्रकल्पावरून, या रिफायनरीवरून. कारण उद्या उद्धव ठाकरे येत आहेत, त्याचबरोबर राज ठाकरे येत आहेत, त्याचबरोबर स्वतः खुद्द नारायण राणे येत आहेत. नारायण राणेंनी पत्रकार परिषद 4 दिवसापूर्वी घेतली होती आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांनी कोकणात येऊन दाखवावं अशा पद्धतीचं आव्हान दिलेलं होतं. त्यामुळे या आव्हानाला प्रत्याव्हान देत आम्ही कोकणात येऊच असा एल्गार उद्धव ठाकरे यांनी केला होता. त्यामुळे आज एकंदरीत जर पाहिलं असेल तर राजकीय अस्तित्वाची देखील लढाई ही उद्या बारसूत होणार आहे. कारण कोण सरस हे उद्या ठरणार आहे. कारण उद्याच एकाच वेळी उद्धव ठाकरे, राज ठाकरे, नारायण राणे हे बारसूमध्ये असणार आहेत. एकंदरीत खऱ्या अर्थानं हे जर पाहिलं असेल तर त्यांच्या देखील या एकूणच इथल्या कोकण नेमकं कोणाचं, कोकणावर राज्य कोणाचं, कोकण, त्यामुळे ही एक त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि यातून उद्धव ठाकरे उद्या येऊन नेमकी कोणाची बाजू घेतायत, ते स्थानिक भूमिपुत्रांना भेटतायत, जे विरोध करतायत त्यांना भेटणार आहेत, समर्थकांना देखील ते भेटणार आहेत. कारण त्यांना समर्थकांना देखील सामोरं जावं लागणार आहे आणि विरोधकांना देखील सामोरं जावं लागणार आहे. कारण महत्वाचं यामधली बाब एक आहे की बारसू हा पर्याय खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे यांनी सुचवला होता ते मुख्यमंत्री असताना. त्यामुळे त्यांना समर्थकांना देखील भेटणं तेवढंच गरजेचं आहे आणि विरोधकांना देखील भेटणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे उद्या त्यांच्या देखील, कारण ते कोणती भूमिका घेतात यावर त्यांच्या पुढची अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने देखील त्यांची ही एक अस्तित्वाची लढाई आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे या भागामध्ये उद्याच राज ठाकरे येत आहेत. खरं तर राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे हे देखील आजच रत्नागिरीमध्ये येऊन त्यांनी तळ ठोकलेला आहे, त्यांची सभा होते. त्यामुळे राज ठाकरेंची कोणती भूमिका, कारण नेहमीच राज ठाकरे नेमकी कोणती भूमिका घेतात यावर संपूर्ण राजकीय परिस्थिती अवलंबून असते. त्यामुळे उद्या राज ठाकरे रत्नागिरीमध्ये येऊन नेमकी रिफायनरीच्या बाजूने ते भूमिका आपली मांडतायत की रिफायनरीच्या विरोधात ती आपली भूमिका मांडतायत, हे देखील फार महत्वाचं आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने देखील तिथे अस्तित्वाची ही लढाई आहे. दुसरं महत्वाचं, सगळ्यात प्रकर्षाने महत्वाचा मुद्दा आहे की नारायण राणे तिथे येणार आहेत. माजी खासदार निलेश राणे आहेत, माझे आमदार नितेश राणे आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत अनेक समर्थक संघटना देखील आहेत. त्यामुळे नारायण राणे यांनी काही करून हा प्रकल्प तिथे होणार आणि प्रकल्प काही केले आम्ही करणार अशा पद्धतीची भूमिका आधीच घेतलेली आहे. रोजगाराचा मुद्दा त्यांनी त्या समोर आणलेला आहे. कारण कोकणामध्ये मोठी जी बेरोजगारी वाढलेली आहे आणि ही जर बेरोजगारी दूर करायची असेल तर खऱ्या अर्थानं हा प्रकल्प इथे होणं गरजेचं आहे, ही त्यांनी भूमिका मांडलेली आहे. अगदी भाजपचे जे आताचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी देखील स्पष्ट भूमिका आपली मांडलेली आहे की काही केला हा प्रकल्प इथे होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील या प्रकल्पाच्या बाजूने कौल दिलेला आहे. त्यामुळे एकंदरीत वातावरण जर पाहिलं आहे तर भाजपच्या दृष्टीने देखील हा प्रकल्प किती महत्वाचा आहे आणि हा प्रकल्प कशा पद्धतीने आम्ही पुढे नेणार आहोत, त्यामुळे त्यांच्या दृष्टीने देखील हा अतिशय एक अस्तित्वाची त्यांची एक लढाई आहे. आणि हे सगळं राजकीय दृष्ट्या अस्तित्वाची लढाई सुरू आहे. आणि हे सगळं पाहता दुसरा महत्वाचा, सगळ्यात यामधला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे कोकण वासियांची ही अस्तित्वाची लढाई आहे. कारण यापूर्वी झालेले प्रकल्प, होऊ घातलेले प्रकल्प हे मग कोकणच्या हिताचे आहेत की फायद्याचे आहेत, हे आज कोकण वासियांना याचं उत्तर देणं फार गरजेचं आहे. कोकण वासियांना आता ठाम एक भूमिका घेणं गरजेचं आहे.
राजकीय लोक भडकवतात म्हणून डोके भडकवण्यात काही अर्थ नाही. आज कोकणातला माणूस हा आता साधा भोळा राहिलेला नाहीये. यापूर्वी कोकणातल्या साधे भोळेपणाचाच फायदा घेऊन राजकीय लोकांनी आपली पोळी वेळोवेळी भाजलेली आहे. त्यामुळे आता कुठेतरी कोकणवासियांना खऱ्या अर्थानं त्यांनी तो विचार करणं गरजेचं आहे. कोकणी माणूस आता साधा भोळा राहिलेला नाही आहे. त्यामुळे कोकणवासियांनी आता ती भूमिका घेणं गरजेचं आहे. जरी हा राजकीय अस्तित्वाचा ड्रामा जरी तिथे झाला असला तरी आज खऱ्या अर्थानं आता कोकणवासियांना एक ठाम अशी भूमिका घ्यावी लागणार आहे की हा प्रकल्प इथे होऊ द्यायचा आहे की हा प्रकल्प इथे होऊ न द्यायचा आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं कोकणवासियांची देखील उद्याच्या ह्या दिवसामध्ये अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे नेमकं आता ही अस्तित्वाची लढाई कोण जिंकतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं असेल तर उद्या बारसूमध्ये ज्या पद्धतीने हाय व्होल्टेज ड्रामा रंगणार आहे, एकूणच जर हे सर्व पाहिलं असेल तर फार अतिशय म्हणजे आज कायदा सुव्यवस्था देखील महत्वाचा प्रश्न बनलेला आहे. कारण एकाच वेळी एवढे बडे नेते हे बारसूमध्ये येणार आहेत. त्यामुळे एकूणच पोलीस यंत्रणेवर फार मोठा ताण येणार आहे. आणि त्यामुळे उद्या पोलिसांसाठी देखील फार मोठी जबाबदारी आहे. कारण ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप झालेले आहे, अनेक घातपाताच्या शक्यता वर्तवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं पोलिसांना देखील ही कायदा सुव्यवस्था आपल्या कंट्रोलमध्ये ठेवणं हे फार मोठं त्यांच्यासमोर एक आव्हान निर्माण झालेलं आहे. आणि एकूणच जर पाहिलं असेल तर उद्या कोकणच्या अस्तित्वाची लढाई खऱ्या अर्थाने आहे, एवढंच मी सांगेन जुई. नक्कीच सर, आपण बघतोय की खरं तर जेव्हापासनं उद्धव ठाकरेंनी सांगितलं की आपण 6 मेला हे कोकणात येणार आहोत, बारसूत येणार आहोत, तेव्हापासनं आरोप प्रत्यारोप सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे तिथं आंदोलन आता तीव्र होताना आपल्याला पाहायला मिळते. आज देखील काही आंदोलकांना अटक केल्याचं पाहायला मिळतंय, त्यांच्या नेत्यांना अटक केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हा लढा कसा सुरू राहणार आहे, कारण नुकतं सॉइल टेस्टिंग होते तर एवढा विरोध आपल्याला प्रकर्षानं दिसतोय. तर दुसऱ्या बाजूला अनेकांचं असं म्हणणं आहे की समर्थन सुद्धा करणारे देखील तेवढंच आहे. त्यामुळे या सगळ्याकडे आपण कसं पाहताय? जोईदी तर म्हणजे आज ज्या पद्धतीने 2 आंदोलकांना अटक झाली किंवा जेव्हा माती सर्वेक्षणाच्या वेळी तिथल्या भूमिपुत्रांवर ज्या पद्धतीने जो लाठीचार्ज झाला किंवा त्यांच्यावर अटक करण्याची जे काय पोलीस बलाचा वापर करण्यात आला, तर एकंदरीत हे सर्व पाहता थोडं वातावरण बारसूमध्ये चिघळलं. त्यानंतर पुन्हा ते शांत देखील तेवढ्याच पद्धतीने झालं. पण एकंदरीत जर उद्याची जर परिस्थिती पाहिली असेल तर खऱ्या अर्थानं रत्नागिरीच्या कलेक्टर आणि तिथल्या पोलीस अधीक्षकांनी देखील कायदा सुव्यवस्था बिघडू नये, ती हाताबाहेर होऊ नये, त्यामुळे अनेक गोष्टींची खबरदारी देखील त्यांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळे अनेक सीमा ज्या आहेत त्यांनी त्यावर पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे, नाकाबंदी केलेली आहे, अशा अनेक गोष्टी. कारण ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप झालेले आहे, त्यामुळे एकंदरीत आतापर्यंत आम्ही जैतापूरचं आंदोलन आम्ही स्वतः अनुभवलेलं, आम्ही पाहिलेलं होतं ज्या पद्धतीने ते चिघळलं होतं. त्यामुळे कळणे मायनिंग सारखं देखील एक आंदोलन जे सिंधुदुर्गात झालं ते देखील अशाच पद्धतीने चिघळलेलं होतं. आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थानं इथले जे येत आहेत राजकीय नेते मंडळी, तर त्यांनी ही जबाबदारीचं भान ठेवणं फार गरजेचं आहे की कितपत आपण लोकांच्या तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या किंवा जे काही विरोधक असतील, समर्थक असतील, यांच्या माती भडकवणे हे त्यांच्या हातात आहे. उद्याचा दिवस त्यांच्या महत्वाचा आहे. आणि खऱ्या अर्थानं जे भूमिपुत्र आहेत त्यांनी देखील आज उगाच कोण सांगतोय म्हणून आपण आपली माती भडकविण्यात काहीच अर्थ नाहीये. कारण आज ह्या अस्तित्वाचा प्रश्न प्रत्येकाचा बनलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं उद्या संवाद होणं फार गरजेचं आहे. जर एवढे नेते मंडळी तिथे येत असतील, उद्या राज ठाकरे येत आहेत, उद्धव ठाकरे येत आहेत, नारायण राणे स्वतः येत आहेत, त्यामुळे नेमकं या प्रकल्पाचा आमचा विरोध काय आहे याबाबत त्यांनी संवाद साधणं गरजेचं आहे. या विरोधातून जर काही साधक बाधक चर्चा होत असेल तर ती करायला त्यांनी ती तयारी ठेवायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जे लोक समर्थन करतायत तर त्यांनी आपल्या समर्थनाची नेमकी बाजू काय हे देखील त्यांच्यासमोर मांडणं गरजेचं आहे. आणि मला तर असं वाटतंय की आज उद्या तीच संधी आहे. कोकण वासियांना ही खरी उद्या संधी आहे. जे विरोध करतायत त्यांनी थेट या राजकीय लोकांना विचारलं पाहिजे की या प्रकल्पातून नेमकं कोकणाला काय मिळणार आहे, कोकणाचं नेमकं काय होणार आहे, याची ठोस उत्तरं
ही उद्याच्या दिवसात कोकणवासियांनी घेतली पाहिजे. तसंच जे समर्थन करतायत त्यांनी देखील नुसतं समर्थन करून उपयोगाचं नाहीये, तर आपण जे समर्थन करतोय का यापूर्वी पण असेच अनेक गाजर दाखविले गेले, मात्र त्याची कधीच पूर्तता झालेली नाहीये. आजही अनेक इथे जे धरण प्रकल्प झालेले आहेत, जे प्रस्थापित आहेत, जे पुनर्वसित आहेत, तर त्यांचं आजही पुनर्वसन झालेलं नाही. असे अनेक प्रश्न आजही प्रलंबित आहेत. त्यामुळे उद्या जे समर्थन करत आहेत तर त्यांनी देखील समर्थनाची बाजू अगदी ठामपणे या राजकीय लोकांसमोर मांडणं गरजेचं आहे. आणि उद्याच्या दिवसात येणारे जे मग राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा नारायण राणे असतील, तर हे यांचं एक राजकीय अस्तित्व आहे. हे वजनदार नेते आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे आपल्या भावना त्या अगदी ठोसपणे मांडणं देखील तितकंच गरजेचं आहे. जे कोकणामध्ये हा असे प्रकल्प नको म्हणतायत तर ते का नको आहेत हे अगदी त्यांच्यापर्यंत ते पटवून देणं गरजेचं आहे. नुसतं यावर चर्चा करून कोकणची प्रतिमा बदनाम करण्यात काय अर्थ नाही आहे. तर तुमचा विरोध नेमका का आहे, तर हा विरोध नक्की अगदी स्पष्टपणे त्यांच्यासमोर मांडणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हीच ती वेळ आहे. या नुसती चर्चा करण्यात काय अर्थ नाही, नुसतं बोलण्यात काय अर्थ नाही. जो विरोध आहे तो अगदी ठणकावून मांडणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आणि जे समर्थन करतायत तर समर्थनाची पण नेमकी बाजू काय आहे हे देखील ठोसपणे मांडणं तेवढंच गरजेचं आहे. नाहीतर पुन्हा तीच परिस्थिती होईल आणि मग अशाच पद्धतीने हे असेच लढे चालू राहतील आणि कोकण अशाच पद्धतीने मग कुठे जो आजही कोकणाच्या बाबतीत बोललं जात आहे की कोकण आजही मागास आहे, तर हा कुठेतरी मागास शब्द कोकणच्या बाबतीतून दूर व्हायला पाहिजे. कोकण खरंच मागास नाही. जे कोण कोकणाला मागास म्हणतायत त्यांनी 10 वेळा विचार करायला पाहिजे. त्यामुळे आज खऱ्या अर्थानं कोकणच्या या अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे या लढाईमध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये. जे काही आपले मुद्दे असतील, जे विरोधकांचे असतील, समर्थकांचे आहेत, ते अगदी शांतपणे ते मांडणं फार गरजेचं आहे. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या वतीने देखील आम्ही देखील हेच आव्हान करतोय. खरं तर सुरुवातीपासून अगदी नाणार पासून ते अगदी बारसू पर्यंतचं प्रत्येक आंदोलन, जो जो विरोध झालेला आहे तो विरोध आतापर्यंत आम्ही लोकांच्या समोर मांडलेला आहे. खरं तर जुईले सांगायचं म्हणजे अगदी जेव्हा नाणारमध्ये हा प्रकल्प होऊ घातला होता आणि जेव्हा रिफायनरीच्या बाजूने एक शब्द देखील कोण काढायला माणूस तयार नव्हता, त्यावेळी खऱ्या अर्थानं रिफायनरी हा नेमका प्रकार काय हा देखील कोणाला माहिती नव्हतं. त्यावेळी खऱ्या अर्थानं कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हने अगदी थेट लोकांपर्यंत जाऊन नेमकं हा प्रकल्प काय आहे आणि या प्रकल्पाला विरोध का होतोय, या प्रकल्पाचं समर्थन होत असेल तर ते समर्थन कोणत्या मुद्द्यावर होत आहे, या प्रत्येक गोष्टी आम्ही जनतेसमोर अगदी स्पॉट पंचनामा करून समोर आणलेल्या होत्या. त्यामुळे मी निश्चितच एवढंच सांगेन जुईली की जर पाहिलं असेल तर हा मुद्दा फार आज वातावरण बिघडण्यात काहीच अर्थ नाही आहे. हा जो मुद्दा आहे त्यातील ज्या काही महत्वाची जी लोकांची भावना आहे ती भावना भडकवण्यात काही अर्थ नाहीये. तर आज कोकणाला नेमकं आपल्याला काय हवं ही मागण्याची वेळ आलेली आहे. आतापर्यंत अनेक राजकीय नेते मंडळींना आम्ही अनेक त्यांनी कोकणातल्या प्रत्येक साध्या भया माणसाला गाजर दाखवलेले आहेत, मात्र त्याची कधी पूर्तता केलेली नाहीये आणि स्वतःची पोळी भाजून घेतलेली आहे. पण आज खऱ्या अर्थानं इथल्या कोकणी माणसाला कोकणामध्ये काय हवं आहे, आम्हाला काय पाहिजे हे ठणकावून सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी म्हणतोय की ही अस्तित्वाची लढाई आहे. आज जर कोकणी माणसाने, कोकणातल्या प्रत्येक तरुणाने या नेते मंडळींना सांगितलं नाही तर मात्र मग कधीच कोकणाच्या बाबतीत हा विचार होणार नाही आणि मग कोकणाची प्रतिमा प्रकल्प विरोधी जी आज जगभरामध्ये निर्माण झालेली आहे ती तशीच राहील आणि ते पुसून टाकणं मग फार अवघड होईल. त्यामुळे निश्चितच जो काय विरोध आहे तो अगदी अभ्यासपूर्वक रीतीने, शांततेने लोकांपर्यंत जनतेने अगदी या नेते मंडळींसमोर मांडणं फार गरजेचं आहे. आणि आज नाही मांडलं तर मग ते कधीच शक्य नाही. त्यामुळे या नेते मंडळींना या पद्धतीने, कारण जर आज पाहिलं असेल तर बारसूसारखा पर्याय आज उद्धव ठाकरेंनीच सुचवला खरं पाहिलं असेल तर. आणि आज जो विरोध होतोय त्या विरोधाला आज ते स्थानिक भूमिपुत्रांच्या बाजूने आहेत असं ते सांगतायत. मात्र जेव्हा ही जागा पर्यायी जेव्हा सुचवली गेली त्यावेळी मग या स्थानिक भूमिपुत्रांना का विचारलं गेलं नाही हा देखील मुद्दा समोर येतोय आणि आज ते लोक बोलत आहेत. त्यामुळे कुठेतरी याची उत्तर ही द्यावी लागतील. मात्र आज ही उत्तरं नुसती फक्त मांडण्यात काय अर्थ नाही, तर प्रत्यक्षात आपल्याला काय पाहिजे आहे,
कोकणामध्ये काय हवं आहे, कोकणातल्या तरुणांना काय हवं आहे, कोकणच्या या भूमिपुत्राला नेमकं काय हवं आहे त्या ठणकावून सांगण्याची वेळ आहे. त्यामुळे उगाच माती भडकवण्यात काही अर्थ नाही आहे. जे काही असतील, जे नेते मंडळी येतात त्यांच्यासमोर ते शांततेपणे कारण कोकणची एक प्रतिमा एक शांत आहे, एक अभ्यासू आहे, त्यामुळे कोकणाचं हे वातावरण बिघडण्यात काही अर्थ नाही आहे. प्रकल्प नको असेल तर तो का नको आहे हे शांतपणे सांगणं हे फार गरजेचं आहे. नाहीतर विनाकारण कोकणची प्रतिमा अजून मलिन होईल. त्यामुळे मी तर असं आवाहन करेन की जे काही होईल उद्या तर ते अगदी शांतपणे, अगदी कायदा सुव्यवस्थेला कोणतीही बाधा निर्माण होणार नाही अशा पद्धतीने होणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतंय की त्यासाठी प्रशासन सज्ज आहे. मात्र जे नेते मंडळी येतात त्यांनी देखील तेवढीच त्याचं भान राखणं फार गरजेचं आहे. नाहीतर नुसती माती भडकवण्यात काही अर्थ नाही आहे. कोकणाला आम्ही काय देणार आहोत हे उद्या या नेते मंडळीने देखील सांगितलं पाहिजे. आणि जर त्यांनी नाही सांगितलं तर तू मगाशी जसं मला विचारत होतीस की याचे काय पडसाद उमटतील, जास्त अंतर लांब नाहीये. अवघ्या एका वर्षामध्ये विधानसभा लागते, लोकसभा लागते आणि त्यामुळे निश्चितच जुईली मी एवढंच सांगेन तुला की याचे पडसाद हे येणाऱ्या निवडणुकांवर नक्कीच उमटणार आहेत. त्यामुळे या राजकीय नेते मंडळींची देखील तेवढीच अस्तित्वाची लढाई आहे की उद्या ते नेमकी कोणती भूमिका घेत आहेत. जुईली, तर आपण बघितलं आणि तुम्ही ज्या पद्धतीनं मुद्दे मांडले त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे अगदी रिफायनरी समर्थक असू देत किंवा विरोधक असू देत, त्यांनी आता डोळसपणे या सगळ्याचा विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीचा बारकाईनं विचार करण्याचा गरजेचा आहे आणि त्यानंतरच आपली भूमिका मांडणं गरजेचं आहे. आणि हे होत असताना उद्या येणाऱ्या नेते मंडळींनी सुद्धा आपल्या जबाबदारीचं भान ठेवून इथलं वातावरण चिघळणार नाही याची दक्षता घेणं आणि त्याची जबाबदारी ही आता येणाऱ्या नेते मंडळींवर आहे. त्यामुळे धन्यवाद सर आपण केलेल्या सखोल विश्लेषणासाठी. उद्या सुद्धा आपलं हे कव्हरेज असंच सुरू राहणार आहे. रिफायनरी संदर्भातले प्रत्येक अपडेट हे कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आपल्या दर्शकांपर्यंत आपण पोहोचवणारच आहोत. मात्र आता निर्माण झाला आहे ती अस्तित्वाची लढाई. एकीकडे समर्थक असतील, विरोधक असतील आणि त्याचबरोबर आता येणाऱ्या नेते मंडळींची सुद्धा, म्हणजे अगदी राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे सुद्धा. त्यामुळे आता ही अस्तित्वाची लढाई कोण जिंकतंय, उद्याच्या दिवसात नेमकं काय होतंय आणि या सगळ्याचा परिणाम कशा पद्धतीनं होणार आहे ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. मात्र मी पुन्हा एकदा शेवटी जाता जाता आठवण करून देते की रिफायनरी संदर्भातले प्रत्येक अपडेट म्हणजे उद्धव ठाकरेंचा भेट असू देत किंवा राज ठाकरेंची सभा असू देत किंवा रिफायनरी समर्थनार्थ मोर्चा असू देत, या क्षणोक्षणीच्या अपडेट कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आता इथंच थांबतोय. त्यासाठी पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.